हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू द सपनाज होमस्कूलिंग यूट्यूब चॅनल. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी सपना तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण इयत्ता 9वी इंग्लिशच्या पाठ्यपुस्तकातील व्हॉट इज सक्सेस या पोएमचा इंग्लिश वर्कशॉप बघतोय. क्वेश्चन फर्स्ट आहे, टेक द करेक्ट ऑल्टरनेटिव्स, म्हणजे पर्यायांपैकी आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. आपण आन्सर्स बघूयात. फर्स्ट आन्सर आहे, द पोएट सेज दॅट सक्सेस इज टू लाफ ऑफन अँड मच. टू लाफ ऑफन अँड मच उत्तर आहे. सेकंड, द पोएट वॉन्ट्स अस टू अर्न द ॲप्रिसिएशन ऑफ ऑनेस्ट क्रिटिक. सो हे आन्सर आहे. थर्ड, द पोएट वॉन्ट्स अस टू ॲप्रिशिएट ब्युटी. ब्युटी आन्सर आहे. द पोएट वॉन्ट्स अस टू लीव द वर्ल्ड अ बिट बेटर. आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्ट्रक्चर ऑफ द पोएम. वॉक अ लिटल स्लोअर, व्हॉट इज सक्सेस. आपली पहिली कविता होती वॉक अ लिटल स्लोअर आणि व्हॉट इज सक्सेस. तर या पोएमचं थोडंसं कंपॅरिझन केलं आहे स्ट्रक्चरचं. तर रचना कवितेची कशी होती बघा. त्याच्यामध्ये काही प्रश्न आहे, त्या प्रश्नांची उत्तर आपण लिहूयात. डज इट हॅव रायमिंग वर्ड्स. तर वॉक अ लिटल स्लोअरमध्ये होते, व्हॉट इज सक्सेसमध्ये नव्हते. व्हॉट डज इट हॅव स्टेडी रिदम. स्टेडी रिदम वॉक अ लिटल स्लोअरमध्ये आहे, पण व्हॉट इज सक्सेसमध्ये नाही. आर द लाईन्स ऑफ इक्वल लेंथ. सारख्या मापाच्या लाईन्स आहेत का, तर वॉक अ लिटल स्लोअरच्या आहेत, व्हॉट इज सक्सेसच्या नाही. आर देअर स्टांजाज विथ इक्वल नंबर ऑफ लाईन्स. इक्वल नंबर ऑफ लाईन्स आहेत का, तर वॉक अ लिटल स्लोअरमध्ये आहेत, पण व्हॉट इज सक्सेसमध्ये नाही. द पोएम व्हॉट इज सक्सेस इज अन एक्झाम्पल ऑफ फ्री वर्स. हे लक्षात ठेवा, फ्री वर्स म्हणजे काय. याचा अर्थ आहे की हे जे एक्झाम्पल आहे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे रायमिंग वर्ड्स नाही आहेत, त्यामुळे हे काय, हे फ्री वर्सचं एक्झाम्पल आहे. क्वेश्चन 3 आहे, बेस्ड ऑन द पोएट्स आयडिया ऑफ ट्रू सक्सेस थिंक ऑफ 4 people in your surrounding, your family, neighbours, friends, teachers, classmates, etc. who have achieved true success. Write in short what makes them successful. म्हणजे तुमच्या अवतीभोवती सराउंडिंग, शेजारी पाजारी, कुटुंबात, मित्रांमध्ये किंवा वर्गमित्रांमध्ये कोणी ना कोणीतरी असतं की ज्यांना यश मिळालं. आपण त्यांच्याबद्दल बघूयात. अकॉर्डिंग टू द पोएट्स आयडिया ऑफ ट्रू सक्सेस, आय थिंक आय हॅव 4 people in my surrounding. म्हणजे माझ्या अवतीभोवती 4 लोक मला दिसतात. फ्रॉम माय फॅमिली, माय मदर. माझी आई सक्सेसफुल आहे का, सक्सेसफुल पर्सन. शी ऑलवेज लाफ ऑफर अँड मच. ती कायम हसत असते जेव्हा तिला संधी मिळेल. शी हॅज क्रिएटेड नाईस गार्डन इन हर सराउंडिंग. तिने आमच्या भोवताली एक छान गार्डन तयार केलं. अँड शी डिस्कवर्ड हर सेल्फ अँड हर चॉईसेस. From my friends, Ravindra is a successful person. He has made positive impact on his family members. He is a role model for all students. तो खूप भारी आहे, त्याने सगळ्या घरच्यांवरती खूप पॉझिटिव्ह इम्पॅक्ट केला आहे रवींद्रने, आणि तो रोल मॉडेल आहे एक विद्यार्थ्यांसाठी. आणि माझ्या शेजाऱ्यांपैकी, फ्रॉम माय नेबर्स, शरण्या इज अ सक्सेसफुल पर्सन. शी वॉन नॅशनल मेडल इन वेट लिफ्टिंग. शी लिव्स हर लाईफ ऑन हर ओन टर्म्स. शरण्या इज द मोस्ट हॅपीएस्ट पर्सन. फ्रॉम माय टीचर्स, Kuhu teacher is the most adorable and talented person. She has won reputed awards in art field and she teaches so nicely. She has beautifully decorated our school premises. She always help poor students in their studies. Question 4 है, list all the 2 infinitive verb from used in the poem. Infinitive म्हणजे काय, ज्याच्या क्रियापदाच्या मूळ रूपाला आधी टू लागलेला असं त्याला इन्फिनिटिव्ह वर्ब असं म्हणतात. टू लाफ, टू विन, टू लर्न, टू अप्रिशिएट हे त्याच्या कवितेमध्ये आलेले आहेत. आणखी टू फाइंड, टू लिव्ह, टू नो आणि टू हॅव आले. क्वेश्चन 5 आहे, इन युअर ओपिनियन व्हॉट थिंग्स विल हेल्प टू मेक द वर्ल्ड बेटर प्लेस. डिस्कस विथ युअर फ्रेंड्स अँड राईट डाऊन ॲटलीस्ट 3 ऑफ द थिंग्स. तुम्हाला काय वाटतं की काय, म्हणजे कोणत्या गोष्टी जगाला बेटर करू शकतात. आन्सर आहे, इन माय ओपिनियन फॉलोइंग थिंग्स विल हेल्प टू मेक द वर्ल्ड अ बेटर प्लेस. इक्वॅलिटी, नॉन-व्हायलन्स, एज्युकेशन फॉर ऑल चिल्ड्रन, फूड फॉर एव्हरीवन फॉर एव्हरी डे अँड लव्ह अँड अफेक्शन फॉर सोसायटी. या गोष्टी नक्कीच जगाला बेटर प्लेस करू शकतात. क्वेश्चन 6, थिंक ऑफ डिफरंट टाईप्स ऑफ पीपल हू हॅव टू फेस ग्रेट डिफिकल्टीज. राईट व्हॉट यू कॅन डू टू हेल्प ॲटलीस्ट वन ऑफ देम. तुम्ही विचार करा की असं कोणाला तरी खूप काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि तुम्ही काय करू शकता. In our society, lots of people face great difficulties. Poor, handicap, old people, orphan children, they have great difficulties in their life. I can help orphan children to provide them stationery, clothes and books. I will try to raise funds for them. Question 7 आहे, prepare a set of questions to interview. तर आपण इंटरव्ह्यूसाठी क्वेश्चन इथे प्रिपेअर करूयात. आता फेमस ऑथरसाठी आणि इथे सोशल वर्करसाठी आहे. तर फेमस ऑथरसाठी क्वेश्चन्स बघा. टेल अस समथिंग अबाउट युअर न्यू बुक. What is the storyline of your new book? What are your future projects?
Who is your favorite author? What inspire you most? And 6. What message would you like to give to your readers? आता सोशल वर्करसाठी आहेत प्रश्न. Why did you go into social work? Second, what do you hope to accomplish as a social worker? Third, how do you balance your work and personal life? What is your opinion on dropout children? 5. What do you like this about working here? 6. What is your plan to develop our area? 7. What is your greatest strength? And 8. Are there any social problems that the people in this area facing? 9. Is there any message that you would like to give to the citizens of this area? So in this way we have completed each and every question. आपण सगळ्या प्रश्नांची उत्तर लिहिली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.